नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी स्टडी रूम या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण ॲडवर्ब हा चॅप्टर शिकत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की वाक्यामध्ये टू, ॲज वेल किंवा मग आल्सो अशा प्रकारचे शब्द दिलेले असतील तर ती शब्द दिलेले असताना वाक्यामध्ये कशा प्रकारचे एरर असतात आणि ते कशा प्रकारे आपण दुरुस्त करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की टू, ॲज वेल आणि आल्सो हे ॲडवर्ब ऑफ डिग्रीचे उदाहरण आहेत. तर एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की वाक्यामध्ये ॲज वेल हा शब्द आहे डिग्रीचा, म्हणजे ॲडवर्ब ऑफ डिग्रीचा. ॲज वेल ॲज हा शब्द नाही आहे, बरोबर. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर उदाहरणामध्ये बघूयात की या शब्दांचा वापर कसा करायचा किंवा कशा प्रकारे एरर असतात ही शब्द वाक्यामध्ये आलेले असताना. पहिलं उदाहरण दिसतंय, यातला आपल्याला एरर फाइंड करायचा आहे. ही बॉट अ कार अँड अ बंगलो अल्सो. वाक्याच्या शेवटी आल्सो दिले. वाक्याच्या शेवटी आल्सो कधीच नसतं, म्हणजे आल्सो हा शब्द वाक्याच्या शेवटी कधीच नसतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. हा वाक्यामधला एरर असणार आहे. त्याऐवजी आपल्याला टू किंवा ॲज वेल हा शब्द वापरावा लागेल, म्हणजे वाक्य बरोबर येईल. म्हणजे ह्या वाक्याचं उत्तर कसं होईल? ही बॉट अ कार अँड बंगलो टू किंवा ॲज वेल. दुसरं वाक्य आहे, ही स्टडीज फिजिक्स अँड हिस्ट्री अल्सो. आताच बघितलंय आपण, वाक्याच्या शेवटी अल्सो येणार नाही. त्याऐवजी आपल्याला टू किंवा ॲज वेल वापरावं लागेल. टू कुठला वापरायचा आहे तर TOO हा टू वापरायचा. TO हा टू आपल्याला वापरायला जमणार नाहीये, बरोबर. तर त्यापुढील उदाहरण आहे, दे स्कोल्डेड अँड पनिश्ड हिम ॲज वेल. आता स्कोल्डेड आणि पनिश्ड ह्या दोन्ही क्रिया आहेत आणि त्यांच्यासोबत शेवटी आपण ॲज वेल वापरले, ते बरोबर आहे. जर वाक्यात अल्सो वाक्याच्या शेवटी दिलेलं असलं असतं तर ते वाक्य चूक असलं असतं. आता चौथं उदाहरण बघूयात आपण. वी हॅव हिम मनी, वी गेव हिम मनी अँड सपोर्टेड हिम टू. वाक्याच्या शेवटी टू लिहिले म्हणजे वाक्य बरोबर आहे. वाक्याचा अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा आणि त्यावरून ठरवायचे की वाक्याच्या शेवटी आल्सो लिहायचं, टू लिहायचं की ॲज वेल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की वाक्याच्या शेवटी आल्सो हे कधीच येणार नाहीये. थँक्यू.